नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयची मुख्य खबरो. राज्यात लॉकडाऊनाचो 7 दिवस विस्तार. विशेष पॅकेजाची घोषणा. मुख्यमंत्री येडियुरप्पा. लॉरी आणि बायकामध्ये अपघात जाऊन बाईक चालकाले जाग्यारच मरण. अंकोला गाबितकणीच्या समुद्र किनाऱ्यावर पूर्ण प्रमाणात कायमची सुरक्षा भिंत बांधून दिता शासकी रुपाली नाईक. घोटणेकर हेमगलातीन रुग्णवाहिकेचे लोकार्पण. गरजू लोकांक हल्यालच्या मारुती सौहार्द सहकारी संस्थेतर्फे अर्थसहाय्य. जिल्हा उस्तुवारी मंत्री शिवराम हेब्बार हेमगेल्या वाढदिवसानिमित्तान अभिमान्याली रुग्णालयात आणि वृद्धाश्रमात भेट. आता सविस्तर खबरो. राज्यात लॉकडाऊनाचो 7 दिवस विस्तार. विशेष पॅकेजाची घोषणा. मुख्यमंत्री. कारवार. कोरोना संक्रमण आणि कोरोना मरणाची आकडेवारी लक्षात घेऊन राज्यात पुढले आणि 1 हप्तो लॉकडाऊन विस्तार केला. 7 जून पर्यंत आशिल्ले लॉकडाऊन 14 जून पर्यंत विस्तार केला असे मुख्यमंत्री BS येडियुरप्पा यांनी घोषित केला. प्रसार माध्यमाकडे उलयतना त्यांनी सांगले की कोविड संक्रमणाचे निवारण करसाठी कडक क्रम आचरणात हाडतले. तशें म्हूण तज्ञांच्या सल्ल्यान लॉकडाऊन विस्तारणा केला. आत आशिल्ल्या लॉकडाऊनाचो नियम तोच लागू उरतलो. कोरोना लक्षणां 5% पेक्षा कमी जाल्यार वाराच्या अखेर पर्यंत नियम बदल करचे साध्य जातले म्हूण जिल्ह्याच्या प्रत्येक डीसीक प्रधानमंत्र्यान संपूर्ण अधिकार दिलात. तेमगेल्या व्याप्तीत डीसी निर्णय घेतले अशें मुख्यमंत्र्यान सांगले. या वेळार मुख्यमंत्र्यान कोरोनाच्या दुसऱ्या टप्प्याचे 500 कोटी रुपयाचे आर्थिक पॅकेज घोषणा केला. हितूंत पॉवरलूम कार्मिकांक प्रत्येकी 3000 रुपये, मच्छीमारीच्या लोकांक प्रत्येकी 3000 रुपये, देवळात पुजाऱ्याक C वर्गाच्या आणि रांदपकडच्या कामगारांक 3000 रुपये, मशिदींतल्या इमाम आणि मौसिनाक 3000 रुपये, 42,000पेक्षा जास्त आशा कार्यकर्त्यांक 3000 रुपये, 59,000पेक्षा जास्त अंगणवाडी सहाय्यकाक प्रत्येकी 2000 रुपये, शाळे विद्यार्थ्यांक प्रत्येकी 1/2 किलो दूध पावडर, अनुदान रहित प्राथमिक शाळा प्रौढशाळा अनुदान रहित शिक्षकाक 5000 रुपये, MSME सोडून बाकीच्या कंपनीक मे जून महिन्याचे मासिक विद्युत बिल भरचे सरकारान फुडें भरूंक अवकाश दिवन सरकारान सहकार्य केला. हो पॅकेज घोषणा केले बद्दल शासकी रुपाली नाईक हेमी हर्ष व्यक्त केला. घोटणेकर हेमगेल हातीन रुग्णवाहिकेचे लोकार्पण. विधान परिषद सदस्य SL घोटणेकर हेमी आपल्या प्रदेशाभिवृद्धी योजनेअंतर्गत जोडा तालुक्यात रुग्णवाहिका दिली. आज घोटणेकर हेमगेल हातीन तिचे लोकार्पण झाले. जोडा तालुक्यात कोरोना रुग्ण वाढत आशिल्ल्यान तेमकां रुग्णालयात घेवन येवच्याक अडचणी येते आसात. जोडा हो तालुका जंगल डोंगराच्या कुशीत बशिल्लो आसा. ताका लागून दुर्गम भागातल्या नागरिकांली गैरसोय जाताली. आता ही रुग्णवाहिका रुग्णासाठी वरदान ठरतली. गरजू लोकांक हल्याळच्या मारुती सौहार्द सहकारी संस्थेतर्फे अर्थसहाय्य. हल्याळ. कोरोना महामारीत गरजू लोकांक मदत जावं जाय म्हूण हल्याळ हांच्या मारुती सौहार्द सहकारी संस्थेन अर्थसहाय्य केला. अर्थसहाय्य करतो चेक विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थानिक पदाधिकाऱ्याकडे दिलं. त्यासाठी संस्थेचे अध्यक्ष श्रीपती भट, डायरेक्टर उदय हुली, नामदेव पाटील हेमी पुढाकार घेलो. ह्या वेळार RRSचे जिल्हा संचालक रावसाहेब उपस्थित आशिल्ले. अंकोला गाबितकणी समुद्र किनाऱ्यावर पूर्ण प्रमाणात कायमस्वरूपी भिंत घालून दिता शासकी रुपाली नाईक. अंकोला तालुक्यातल्या गाबितकणीच्या समुद्र किनाऱ्यावर तात्कालिक घायली सुरक्षा भिंत तोक्ते वादळाच्या पळाच्या झटक्यान हानी जाल्ल्यान तितूंतल्यान लागीं आशिल्ल्या घरात उदक वचून खूप प्रमाणात नुकसान झाले. कायमस्वरूपी सुरक्षा भिंतीसाठी लोकांनी 4 वर्षांपासून मागणी आशिल्ली, पण सरकार आणि लोकप्रतिनिधीच्या दुर्लक्षामुळे हो प्रश्न सुटला. अधिकारील्या बेजबाबदारान मंजूर जाल्ले अनुदानाचे वापर जावं ना. स्थानिक लोकांन सँड बॅग वापर करून तात्पुरतो अडथळो दूर केलो. समुद्रात येयल्या
तोक्ते चक्रीवादळाच्या पाळाच्या झटक्यानं तात्पुरते बांधलेली सुरक्षा भिंत उद्ध्वस्त जाऊन गेली. ही बातमी प्रसारमाध्यमात प्रगट झाल्यानंतर शासकीय रुपाली नाईक यांनी लक्ष घालून तात्पुरती सुरक्षा भिंत घाण दिला आणि पावसाळा सरल्यानंतर पूर्ण प्रमाणात कायमस्वरूपी सुरक्षा भिंत घाण देता म्हणून आश्वासन दिला. लॉरी आणि बायकामध्ये अपघात, बायक चालक जाग्यार मरण. अंकोला राष्ट्रीय महामार्ग 3 स्टाचेर होन्नळ्ळीच्या अरण्य खात्याच्या चेकपोस्टा लागी लॉरी आणि बायकामध्ये धडक जाऊन बायक चालक बोम्मय्या राम गौडा वय 30 यांगेले जाग्यारच मरण झाले. मृत व्यक्ती बांधकाम कामानिमित्त वचू वयतना अरण्य विभागाचे रोप्या घेऊन वयची लॉरी आणि या बायकामध्ये भीषण अपघात झालो. त्या बायकाचेर आशिल्लो दुसरो व्यक्ती मंजू तुळसू गौडा हो अपघातात गंभीर जखमी झालो. त्याका पुढील उपचारासाठी कारवार जिल्हा आस्पत्रेत दाखल केला. अपघात जाल्ली लॉरी अकसूरच्या शिवराम नायक हेमगेल्या मालकीची असून अपघाता वेळार ते स्वतः गाडी चलयताले अशें कळलेला. मृत बोम्मय्या हालींच लग्न जावन संवसारात रमिलो. तेमगेल कुटुंब आणि गावात खूप शोकाचे वातावरण जाला. जिल्हा उस्तुवारी मंत्री शिवराम हेब्बार हेमगेल्या वाढदिवसानिमित्तान अभिमान्याली आस्पत्रे आणि वृद्धाश्रमाक भेट. यल्लापूर मान्य कामगार मंत्री आणि जिल्हा उस्तुवारी मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमगेल्या 64व्या जन्मदिवसानिमित्तान श्री शिवराम हेब्बार अभिमानी संघ हेमगेल्या तर्फेन शहरात वृद्धाश्रम, कोरोना केअर सेंटर तसेच आस्पत्रेत दाखल झालेल्या रुग्णांक डॉक्टर, कर्मचारी हेमका जेवणाची व्यवस्था केली. या वेळार श्री कमलाकर नाईक, नागराज नाईक, स्थायी समिती अध्यक्ष श्री अमित अंगडी, शहर पंचायत सदस्य श्री सतीश नाईक, प्रमुख श्री कमलाकांत नाईक, श्री गणेश हेगडे गणपत केरी, सदान देसाई, श्री उल्हास बांदेकर, श्री एन.आर. भट, श्री व्यंकटेश हेगडे, श्री प्रकाश कवली, निलेश नाईक, नरेश किरगारे तसेच अभिमानी हजर आशिल्ले. राज्यात PUC परीक्षा रद्द, SSLC परीक्षा जातली. शिक्षण मंत्री सुरेश कुमार. कोरोना आणि लॉकडाऊना लागून सरकारान कर्नाटक राज्यात PUC परीक्षा रद्द करचो निर्णय घेतला. तरी SSLC परीक्षा घेतले असे शिक्षण मंत्री श्री सुरेश कुमार यांनी प्रसार माध्यमांकडे सांगले. ग्रेड तत्वाचेर 2 दिवसीय परीक्षा चलतली. जुलै 3ऱ्या आठवड्यात SSLC परीक्षा घेवचे असे ठरयला. सगळे विद्यार्थ्यांक ग्रेड आधाराचेर पास करचे असे सरकारान निर्णय घेतला. कोविड कारणान विद्यार्थी परीक्षेक गैर असल्यार तसले विद्यार्थ्यांक आनीक एक वेळा परीक्षेक अवकाश दितले. परीक्षेच्या 20 दिवसां पयलीं परीक्षेचे वेळापत्रक प्रकट करतले असे त्यांनी सांगले. तज्ञाल्या सूचनेप्रमाणे परीक्षा रद्द केल्ले आणि आता तज्ञाल्या अभिप्रायाच्या आधाराचेर सरकारान SSLC परीक्षा घेवचो निर्णय घेतला असे शिक्षण मंत्री श्री सुरेश कुमार यांनी सांगले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. घरात रवात, सुरक्षित रवात आणि कोरोनापासून दूर रवात. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.